बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. जिल्हा परिषद निवडणुकीत माझगाव मतदारसंघातून तरुण तडफदार युवा नेतृत्व शिक्षण प्रसारक मंडळ सावंतवाडीचे अध्यक्ष विक्रांत सावंत यांनी प्रचाराचा नारळ फोडलाय. माझगाव स्वयंभू महादेव मंदिर, श्रीदेवी सातेरी मंदिरात नतमस्तक देवदेवतांचे आशीर्वाद घेऊन त्यांनी घरोघरी प्रचाराला सुरुवात केली आहे. भारतीय जनता पार्टीकडून त्यांनी आपली उमेदवारी दाखल केली आहे. सकाळी माझगाव येथील देवस्थानात जात आशीर्वाद घेऊन तसेच माजी मंत्री स्वर्गीय भाईसाहेब सावंत यांच्या समाधीस्थळी नतमस्तक होऊन प्रचाराला सुरुवात केली. घरोघरी जाऊन त्यांनी प्रचार केलाय. यावेळी स्वर्गीय भाईसाहेब सावंत, स्वर्गीय विकास सावंत यांचा वारसा पुढे घेऊन जाणार आहोत. आजचा प्रचाराचा नाही तर गावच्या विकासाचा शुभारंभ असल्याची भावना सावंतांनी व्यक्त करत पक्षातील नेत्यांचे आभार मानले. तसेच माझगाव, सोनुर्ली, बेत्ते, चराठे, ओटवणे, सरमळे हे ग्रामस्थ आपल्याला आशीर्वाद देतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रेश्मा सावंत, शिवसेना नेते अशोक दळवी, पंचायत समिती उमेदवार सचिन बिर्जे, माझगाव सरपंच रिचर्ड डिमेलो, आर.के. सावंत, संजय कांसे, ॲडव्होकेट शामराव सावंत, सी.एल. नाईक, चंद्रकांत सावंत, अमोल सावंत आदींसह पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी.